आमोणा खांडोळा हा पूल डिचोली आणि साखळी परिसरातील लोकांसाठी एक महत्त्वाचा पूल आहे. वाहतुकीसाठी या पुलाचा वापर मोठ्या प्रमाणात इथले लोक करत असतात. साखळी डिचोलीतील लोकांना अनेक दृष्टीनं फायदेशीर ठरणाऱ्या या पुलाच्या लोखंडी सळ्यांना गंज चढलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या दुरुस्तीकडे कोणी ढुंकूनही पाहिलं नाही. सध्याची ही अवस्था पाहिली तर भविष्यात मोठा अनर्थ घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. यावर संबंधित यंत्रणेनं ताबडतोब या पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. या पुलाची पाहणी केली असता असं दिसून येतं, पुलासाठी वापरण्यात आलेले लोखंड पूर्णपणे गंजून गेलंय. पुलाच्या पदपथावरून चालणंही कठीण झालंय. त्याचे रेलिंग पूर्णतः कमकुवत झालेले आहे. त्यामुळं तिथून चालत जाताना चुकून तोल गेला तर तो माणूस रेलिंगसह पाण्यात पडण्याची शक्यता आहे. गेली अनेक वर्ष या पुलाची दुरुस्ती झालेली नाही, तसंच रंगकामही केलं नाही. रंगकाम न केल्यामुळं लोखंड गंजत चाललंय. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे सुद्धा याच पुलावरून ये जा करीत असतात. तरी देखील संबंधित खाते पुलाच्या दुरुस्तीकडे लक्ष देत नसल्यानं नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. या पुलावरून अनेक लोक सायंकाळच्या वेळी चालायला जातात, पण पुलावरील दिवे पेटत नसल्यानं संध्याकाळनंतर तिथं काळोखाचं साम्राज्य असतं. अलीकडे राज्यात चोरीचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे या पुलावरून ये जा करणाऱ्या लोकांच्या, विशेषतः महिलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. भीषण आणि गंभीर अपघात होण्यापूर्वीच संबंधित खात्यानं या पुलाच्या दुरुस्तीचं काम हाती घ्यावं अशी मागणी सध्या नागरिक करत आहेत.